हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आपण मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड हा चॅप्टर सुरू केला आहे. त्याच्यातलं आपलं हे थर्ड लेक्चर आहे आणि आपण इंग्लिश आणि मराठीमधून शिकणार आहोत. याच्या अगोदर आपण प्रेशर क्रिएटेड बाय द लिक्विड कॉलम बघितलं, दॅट इज पी इज इक्वल टू एच रो जी, हे इक्वेशन आपण काढलं होतं. नेक्स्ट पॉईंट इज दॅट ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, वेल नोन क्वांटिटी आहे आपल्याला. पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघू. द प्रेशर ड्यू टू डाऊनवर्ड फोर्स क्रिएटेड बाय द ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ॲज अ ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, आता ही जी क्वांटिटी आहे ॲटमॉस्फेरिक प्रेशर, ती आपण क्वांटिटी प्रेशरच्या फॉर्ममध्ये न बघता आधी आपण फोर्सच्या फॉर्ममध्ये बघूया. ठीक आहे, कारण की आपल्याला जर प्रेशर फाइंड आउट करायचं असेल तर पी विल बी इक्वल टू एफ अपॉन ए. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर की नाही? एफ अपॉन ए, एरिया रिमेन्स आहे असं कन्सिडर करून चालू. आणि जर आपण फोर्स काढला तर इथं काय काढू शकतो आपण? प्रेशर काढू शकतो. ओके, तर फोर्स जेव्हा आपण मॅक्झिमम टाइम्स आपण यूज करतो तेव्हा फोर्स विल बी इक्वल टू काय असतं? एम जी असतं. ओके, फोर्स क्रिएटेड ड्यू टू द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, दॅट विल बी इक्वल टू मास इंटू ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ओके, आता ह्याच्यामध्ये बघा, तुमचं ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी नेहमी ॲक्ट होत असणार, परंतु आपल्याला जर फोर्स क्रिएट करायचा असेल तर आपल्याला काय लागतं? मास लागतं. ठीक आहे, तर मास कुठलं? आता ॲटमॉस्फिअरमध्ये मास असेल तर फोर्स असेल, फोर्स असेल तर काय असणार आहे? प्रेशर असणार आहे. ओके, इथे आपण डेफिनेशनमध्ये काय बघितलं? प्रेशर ड्यू टू द डाऊनवर्ड फोर्स क्रिएटेड बाय द ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ॲज ॲटमॉस्फेरिक प्रेशर. मीन्स प्रेशर फोर्स डिनोट करतोय आणि फोर्स काय करतो? डिनोट प्रेशर डिनोट करतोय. आता फोर्स काढायचा असेल तर मास लागेल, बरोबर की नाही? आता मास ॲटमॉस्फिअरचं कुठलं? तर आता ॲटमॉस्फिअरमध्ये आपण चेक केलं तर काय, ॲटमॉस्फिअर कशाने बनलेलं आहे? हे जे ॲटमॉस्फिअर आहे ते कशाने बनलेलं आहे? तुमचं स्मॉल स्मॉल एअर पार्टिकल्सने बनलेलं आहे, डिफरंट टाइप्स ऑफ गॅसेसने बनलेलं आहे. तर ईच अँड एव्हरी गॅसचं काय असणार आहे? तिथे मास असणार आहे. ओके, आणि त्याच्या ईच अँड एव्हरी पॉईंटवरती काय ॲक्ट होते? इथे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी होते. प्रत्येक पार्टिकलवरती काय होते? ग्रॅव्हिटी ॲक्ट होते. त्यामुळे ग्रॅव्हिटी ॲक्ट होत असल्या कारणामुळे त्याचा एक मास आहे आणि त्या मासवरती काय एक ग्रॅव्हिटी ॲक्ट होते. आणि ग्रॅव्हिटी ॲक्ट होत असल्या कारणामुळे तो काय करतो? हा एक फोर्स तयार करतो, दॅट इज एफ इज इक्वल टू एम जी. जी इज ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि एम इज द मास ऑफ दॅट ॲटमॉस्फिअर. ओके, त्या मास ऑफ द पार्टिकल, ते जे पार्टिकल त्या एअरमध्ये प्रेझेंट असतील त्या पार्टिकलचं काय असेल? मास असेल. आणि फोर्स अप्लाइड ऑन द डेफिनाइट एरिया क्रिएट द pressure. That's why we have the definition. The pressure due to downward force created by the atmosphere is called as a atmospheric pressure. Okay, means हा जो प्रेशर कोणामुळे डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये प्रेशर क्रिएट होईल, इथे असं डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये प्रेशर क्रिएट होईल. ओके, आणि क्रिएट कोण करणार आहे? ॲटमॉस्फिअर. ओके, आता ॲटमॉस्फिअर काय क्रिएट करतोय? मास त्याचा आहे ॲटमॉस्फिअर. त्यामुळे we have the definition. The pressure due to the downward force created by the atmosphere called as a atmospheric pressure. Okay, देन अनदर कंडिशन. याच्यामध्ये एक आपल्याकडे केसेस बघायचे असतात. आपल्याला माहिती आहे जसं आपण वर जातो, सी लेवल, दिस इज युअर सी लेवल. ओके, अँड ॲज वी गो अपवर्ड डायरेक्शन द डेन्सिटी ऑफ द एअर ऑल्सो गेट डिक्रीज्ड. ओके, जसं आपण सी लेवलपासून वरती जातो तसं काय होतं? एअरची डेन्सिटी काय होते? डिक्रीज होते. ओके, आता हा जो प्रेशर क्रिएटेड बाय द ॲटमॉस्फिअर आहे तो कोणावरती डिपेंड करतोय? दॅट प्रेशर इज डिपेंड अपॉन द फोर्स अँड एरिया. कन्सिडर एरिया इज रिमेन सेम, देन फोर्स इज डिपेंड अपॉन द मास and the gravity. Okay, gravity again remains same. Then we can say that F is directly proportional to them. ओके, आणि मास कोणाचा? इथे मास आहे तुमचा ॲटमॉस्फिअरचा. ओके, कुठला आहे? हे ॲटमॉस्फिअरचा मास आहे. आणि जसं व्हॉट इज द कन्सेप्ट? ॲज वी गो अपवर्ड फ्रॉम द सी लेवल द डेन्सिटी ऑफ द एअर गेट डिक्रीज. ओके, त्यामुळे इथं आपण काय कन्सिडर करतो की जेव्हा आपण सी लेवलला असतो, ओके, सी लेवलला असतो तेव्हा काय असतं? मॅक्झिमम एअर पार्टिकल आपल्या इथं प्रेझेंट असतं. इथे काय असतं? मॅक्झिमम एअर पार्टिकल प्रेझेंट असतं. त्यामुळे काय असतं? माससुद्धा जास्त असतं. आणि मास जास्त असेल तर फोर्स जास्त असेल, बरोबर की नाही? आणि फोर्स जास्त असेल तर काय असणार? तुमचा प्रेशर जास्त असणार. ओके, त्यामुळे ॲट अ सी लेवल तुमचं प्रेशर, ॲटमॉस्फेरिक प्रेशर काय असतं? हायर असतं. ओके, देन ॲज वी गो अपवर्ड फ्रॉम द सी लेवल व्हॉट हॅपन्स? डेन्सिटी ऑफ द एअर गेट डिक्रीज. दॅट्स वाय मास ऑफ दॅट ॲटमॉस्फिअर ऑल्सो गेट डिक्रीज. ओके, मास काय होणार? ॲटमॉस्फिअरचं डिक्रीज होणार. मास डिक्रीज झालं तर काय होणार? फोर्स डिक्रीज होणार. आणि फोर्स डिक्रीज झाला तर काय होणार? इथे प्रेशर डिक्रीज होणार. त्यामुळे आपण जसं वरती जातो आणि आपण जेव्हा माउंटन रेंजला जातो, माउंटन रेंजला गेल्यानंतर जे ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतो तो काय होतं? लोअर केसला असतं. ओके, कमी असतं. त्यामुळे सी लेवलला ॲटमॉस्फिअरचं मास जास्त, त्यामुळे फोर्स जास्त आणि प्रेशरसुद्धा काय असतो? जास्त असतो. त्यामुळे सी लेवलला हायर प्रेशर असतं. आणि जसं आपण वरती जातो तिथे एअर डेन्सिटी कमी होते, मास कमी होतं, फोर्स कमी होतो, फोर्स कमी झाला प्रेशर कमी होतं. आणि ॲट अ हायर height there will be the lower atmospheric pressure. Okay, that is the concept. Then another condition, the pressure अबाव द सी लेवल. आपल्याला एक डेफिनेशन दिलेली आहे बुकमध्ये. द प्रेशर अबाव द सी लेवल इज कॉल्ड एज नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. मी एक कंडिशन आपल्याला ठेवावी लागेल की आयडियल कंडिशन कशाला ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणायचं? कारण की आपण जसं वरती जाऊ तिथं प्रेशर कमी होणार, खाली आलो सी लेवलपर्यंत काय इन्क्रीज होणार, डिक्रीज होणार. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक कंडिशन घ्यायची असते. तर कंडिशनमध्ये काय असतं की आपल्याला कन्सिडर करावं लागतं की कुठली आयडियल कंडिशन कन्सिडर करायची. ठीक आहे, त्यामुळे इथे आपण आयडियल कन्सिडरेशन घेतो की जे पण प्रेशर तुमचं सी लेवलला असेल ते सी लेवलला असणारं जे प्रेशर
प्रेशर असेल त्याला आपण काय म्हणायचं, नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर, आणि हेच प्रेशर तुम्ही ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणून कन्सिडर करणार. ओके, देन दॅट्स वाय वी हॅव द डेफिनेशन, द प्रेशर अबाव द सी लेवल इज कॉल्ड ॲज अ नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, सी लेवलला असणारं जे प्रेशर आहे त्याला म्हणणार आपण नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, अनदर कन्सेप्ट प्रेझेंट इन द बुक काय बघा, एक रिजन आपण असा कन्सिडर केला, कन्सिडर दिस इज युअर रिजन. ओके, दिस इज युअर रिजन. याच्यामध्ये काय प्रेशर काय, लेसर दॅन दॅट ऑफ द ॲटमॉस्फेरिक प्रेशर. इथं जे प्रेशर आहे, इथे जे प्रेशर आहे ते काय, या प्रेशरपेक्षा जे ॲटमॉस्फेरिक प्रेशर सी लेवलला आहे त्याच्यापेक्षा हे जे गॅस आहे इथे आतमध्ये प्रेझेंट किंवा काहीच नाही प्रेझेंट असं रिजन आहे, त्या रिजनमध्ये इथे प्रेशर काय आहे, लेसर दॅन दॅट ऑफ द ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे. ओके, जर असा रिजन प्रेझेंट असेल तर त्या रिजनला आपण असं म्हणू शकतो, त्या रिजनमध्ये काय व्हॅक्यूम आहे. ओके, व्हॅक्यूम इन द फॉर्म ऑफ ॲटमॉस्फेरिक प्रेशर. जर रिजनमध्ये ॲटमॉस्फेरिक प्रेशरपेक्षा काय असेल, प्रेशर कमी असेल तर त्या रिजनला काय म्हणता येतं, व्हॅक्यूम म्हटलं. तर इन द सेन्स तुम्हाला व्हॅक्यूम जर माहिती असेल तर व्हॅक्यूम काय असतो, इट इज अ रिजन वेअर नो पार्टिकल प्रेझेंट. ओके, काय असं जिथं पार्टिकल प्रेझेंट नसतात, नो ॲटम्स प्रेझेंट, नो पार्टिकल प्रेझेंट. ओके, देन दॅट रिजन इज कॉल्ड एज अ व्हॅक्यूम. अशी पण एक व्हॅक्यूमची डेफिनेशन आहे, परंतु आपण प्रेशरच्या फॉर्ममध्ये बघतो. तर प्रेशरमध्ये इफ द रिजन ॲट विच द प्रेशर इज अ लेस दॅन द ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज कॉल्ड एज अ व्हॅक्यूम. ओके, जर रिजनमध्ये प्रेशर लेसर दॅन दॅट ऑफ द ॲटमॉस्फेरिक प्रेशर असेल तर त्या रिजनला सुद्धा काय म्हणता येतं, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. त्यामुळे या पॉईंटमध्ये आपण काय काय बघितलं, आपण प्रेशरची डेफिनेशन बघितली, अगेन नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशरची डेफिनेशन बघितलं आणि एक व्हॅक्यूमचा कन्सेप्ट बघितला. आता याच्यामध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता दिस डेफिनेशन फॉर द 1 मार्क. ओके, 1 मार्कला येऊ शकते, ही पण एक डेफिनेशन आहे, 1 मार्कला येऊ शकते. ओके, देन आपण पुढच्या पॉईंटवरती जाऊ. दिस इज ऑल अबाउट द ॲटमॉस्फेरिक प्रेशर. नेक्स्ट पॉईंट इज दॅट ॲब्सोल्यूट प्रेशर अँड द गेज प्रेशर. ओके, काय आपला पॉईंट आहे, ॲब्सोल्यूट प्रेशर अँड द गेज प्रेशर. देन फॉर द कन्सिडरेशन डायग्राम आहे आपल्याकडे, हे बघा, ही आपली 3D मधली डायग्राम आहे, ही आपली कोणती आहे 3D मधली डायग्राम आहे, आणि ही आपली आहे नॉर्मल जी बुकमध्ये दिली आहे. ती बुकमध्ये दिलेली तुम्ही डायग्राम काढू शकता. आपण एक 3D डायग्राम तयार करून घेतली अशा पद्धतीने, तर ती ही 3D डायग्रामवरून तुम्हाला एक्सप्लेनेशन देणार आहे. ओके, देन आपल्याकडे काय बघा, दिस इज युअर कंटेनर. ओके, हा काय कंटेनर, दिस इज युअर कंटेनर फिल्ड विथ अ लिक्विड अँड वी कन्सिडर अ सिलेंडर. ओके, दिस इज युअर सिलेंडर, वी कन्सिडर ए सिलेंडर विथ अ हाईट ऑफ h. ओके, ह्याची हाईट किती आहे, h आहे. Then lower surface is denoted by the x2 and upper surface of the cylinder is denoted by the x1. At the upper surface we have the pressure P1, at the lower surface we have the pressure P2. ओके, काय कन्सिडरेशन आहे बघा, हा आपला एक कंटेनर आहे, कंटेनर लिक्विडने भरलेला आहे अँड वी कन्सिडर काय केलं आहे आपण, इथं एक लिक्विड कॉलम कन्सिडर केला किंवा सिलेंडर कन्सिडर केला, याची हाईट h आहे आणि याच्यामध्ये लोअर सर्फेसला x2 एवढी हाईट आहे आणि अप्पर सर्फेसला x1 एवढी हाईट आहे आणि x1च्या इथं P1 हा प्रेशर आहे, x2च्या इथं P2 हा प्रेशर आहे. ओके, असं आपण काय करू शकतो, एक्सप्लेनेशन देऊ शकतो स्टार्टिंगचं. देन वी हॅव द 3 फोर्सेस. ओके, वी हॅव द F1 फोर्स. ओके, F1 फोर्स, दिस इज युअर F1 फोर्स. बघा आता हा फोर्स का क्रिएट होतो आहे, दिस इज द फोर्स which is in the downward direction but created by the liquid column present above the cylinder. ओके, हा जो F1 फोर्स आहे तो का फोर्स क्रिएट झाला आहे, कारण की याच्यावरती एक लिक्विड कॉलम आहे, तो काय करतो, एक फोर्स जनरेट करतो. आता फोर्स जनरेट करण्यासाठी काय लागतं, फोर्स जनरेट करण्यासाठी लागतं आपल्याला F इज इक्वल टू mg, बरोबर की नाही. ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲक्ट होतच असते, पण याच्यामध्ये जर मास असेल, ओके, ह्याच्यावरती जे लिक्विड कॉलम आहे तो लिक्विड कॉलमचं काय असेल, मास असेल, आणि या मासवरती काय ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲक्ट होते. त्यामुळे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲक्ट होत असल्या कारणामुळे इथे काय क्रिएट होतोय, हा F1 हा फोर्स सिलेंडरच्या वरच्या साईडला ॲक्ट होतोय. ओके, दॅट्स वाय वी हॅव द F1 फोर्स डायरेक्टेड इन द डाउनवर्ड डायरेक्शन created by the liquid column present above the cylinder. Okay, then we have the F1 force. Then another force which is acting on the cylinder, that is the gravitational force. Each and every quantity possesses a gravitational force. Okay, कुठली सुद्धा quantity वरती कुठला force act होत असतो, gravitational force, and that gravitational force that will be equal to mg. Okay, that is your the second force acting on the cylinder. Then third force acting on the cylinder, that is F2. Okay, आता बघा मग वरती आपण काय कन्सिडरेशन घेतलं, हे लिक्विड कॉलम काय क्रिएट करतोय, फोर्स क्रिएट करतोय. ओके, अप्पर सरफेस, त्याच पद्धतीने याच्या खाली पण एक काय लिक्विड कॉलम आहे. ओके, अँड दॅट लिक्विड कॉलम क्रिएट अ फोर्स इन द अपवर्ड डायरेक्शन बिकॉज बघा एव्हरी ॲक्शन हॅव द इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. ओके, काय करणार हा वरती एक फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे, हा एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे, परंतु हा सिलेंडर कुठे आहे, होल्ड पोझिशनला आहे, हा करत नाही, हलत नाही. डाऊनवर्ड फोर्स असून सुद्धा काय करत नाही, हा होल्ड कंडिशनला आहे. त्यामुळे काहीतरी एक फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनला असेल, अपवर्ड डायरेक्शनला असेल, तो काय करत असेल की यांना बॅलन्स करून ठेवत असेल. त्यामुळे वी हॅव द लिक्विड कॉलम विच क्रिएट ए अपवर्ड फोर्स ड्यू टू लिक्विड कॉलम. ओके, दॅट विल बी इक्वल टू F2 bar. Okay, this is your consideration and this is your 3 forces acting on the liquid column.
Okay, F1 force directing in the downward direction created by the upper liquid column on the upper surface of the liquid, and also we have the gravitational force in the downward direction, and we have the third force F2, which is acting in the upward direction created by the lower liquid column which is present below the cylinder. Okay, then we have the equation. ओके, तुम्ही बघा इथे काय बघा, तुमच्याकडे तीन फोर्सेस, हा फोर्स, हा फोर्स, हा फोर्स. तर अपर फोर्स कुठला आहे तुमच्याकडे, F1 अपवर्ड डायरेक्शनला एक फोर्स आहे F2, आणि डाऊनवर्ड डायरेक्शनवरती एक डायरेक्टेड फोर्स आहे कुठला, F1 बार प्लस आणखी एक फोर्स कुठला आहे mg. ओके, दोन्ही पण बॅलन्स कंडिशनला आहे, त्यामुळे आपण असं म्हणू शकतो वी हॅव द फोर्स F2 इज इक्वल टू F1 बार प्लस mg. आता ह्याच्यामध्ये कन्सेप्शन काय वापरायचं, हा जो F2 फोर्स आहे किंवा F1 फोर्स आहे याचा ह्याच्यामध्ये फोर्स कसा काढू शकतो, वी हॅव द कन्सेप्ट दॅट इज P इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. ओके, काय कन्सेप्ट आहे आपल्याकडे, प्रेशर काय असतं, फोर्स अपॉन एरिया असतं, त्यामुळे वी हॅव द इक्वेशन फॉर द फोर्स दॅट विल बी इक्वल टू P इंटू एरिया. जर आपण फोर्स F1 घेतला तर तिच्या जागी बघा F1 या फोर्सच्या जागी किती प्रेशर आहे, P1 एवढं प्रेशर, देन F1 विल बी इक्वल टू P1 इंटू एरिया. ओके, F2च्या ठिकाणी बघा F2च्या किती इथं प्रेशर किती आहे, P2, त्या P2 इंटू एरिया. ओके, देन these are the values for the F1 and F2. then remaining value is mg. okay, mg हे आपली फक्त एक व्हॅल्यू काढायची राहिली. acceleration due to gravity will be remain same. then we have to find out the value of m. आपल्याला कशाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, m ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. तर आपण कन्सिडर करूया we have the liquid. okay, this is your medium and this medium having the density of rho. okay, याची डेन्सिटी किती आहे, रो आहे, किंवा हे जे लिक्विड कॉलम बनलेला आहे त्याची डेन्सिटी किती आहे, रो आहे. ओके, त्यामुळे रोच्या बेसिसवरती व्हॉट इज रो, इट इज द डेन्सिटी ऑफ द लिक्विड. ओके, डेन्सिटी ऑफ द, अँड वी हॅव द इक्वेशन फॉर द डेन्सिटी ऑफ द लिक्विड दॅट इज रो विल बी इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. कुठल्या डेन्सिटीचं जर डेन्सिटी काढायची असेल तर त्याच्यासाठी इक्वेशन काय असतं, मास अपॉन व्हॉल्यूम. ओके, देन मास विल बी इक्वल टू द डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. ओके, आता याच्यामध्ये मास कोणाचं, तर मास ऑफ द लिक्विड कॉलम. ओके, ह्या लिक्विड कॉलमचा किती मास आहे त्याच्यावरती ॲक्ट होतं ना, त्यामुळे हा हे जे मास आहे ते कोणाचं मास आहे, लिक्विड कॉलमचा मास आहे. डेन्सिटी कोणाची आहे, द डेन्सिटी ऑफ द लिक्विड आहे. ओके, इथे जी लिक्विड प्रेझेंट आहे त्याची डेन्सिटी, आणि व्हॉल्यूम कोणाचं आहे, इट इज द व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड कॉलम. ओके, व्हॉल्यूम कोणाचं, व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड कॉलम, और दिस लिक्विड कॉलम इज प्रेझेंट in the form of cylinder. that's why we can take that volume is volume of the cylinder. ओके, त्यामुळे हा जो व्हॉल्यूम आहे कोणाचा असेल, सिलेंडरचा व्हॉल्यूम असेल. तर बघा आता जर व्हॉल्यूम ऑफ द सिलेंडर आहे तर V इज इक्वल टू फॉर व्हॉल्यूम ऑफ द सिलेंडर पाय आर स्क्वेअर एच. राईट, एच इज द हाईट ऑफ द सिलेंडर अँड पाय आर स्क्वेअर रिप्रेझेंट. आता पाय आर स्क्वेअर तुम्हाला माहिती आहे काय, पाय आर स्क्वेअर इज एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ द सिलेंडर. ओके, त्यामुळे हा जो एरिया आहे इथे जर तुम्हाला दाखवला आहे तो हा एरिया सर्क्युलर पार्ट आहे मध्ये आहे ना, त्यामुळे हा जो एरिया आहे तो आपण काय कन्सिडर करू शकतो, सर्क्युलर आहे, आणि सर्क्युलरचा एरिया, सर्कलचा एरिया किती असतो, पाय आर स्क्वेअर एच. त्यामुळे हा जो पाय आर स्क्वेअर आहे त्याला काय लिहू शकतो, एरिया लिहू शकतो. त्यामुळे व्हॉल्यूम इज इक्वल टू, आपल्याकडे इक्वेशन येत आहे V इज इक्वल टू A इंटू एच. राईट, देन आपण सबस्टिट्यूट करूया. देन वी हॅव द इक्वेशन फॉर द मास दॅट विल बी इक्वल टू रो A H. ओके, देन this value and this value we substitute in the equation number 1. okay, then we have the value F2 is equal to, okay, this is your F2, right, then F2 will be equal to P2A. that's why we have the equation P2A is equal to F1 is equal to P1A. that's why we have the equation P1A. okay, then plus बघा इथे mg आहे, बरोबर की नाही, इथे काय mg आहे, त्यामुळे आपण तिथे काय करूया, m चा आधी व्हॅल्यू टाकूया. m ची व्हॅल्यू किती आहे, रो AH, आणि मल्टिप्लाइडला काय बघा फर्स्ट इक्वेशन मध्ये मल्टिप्लाइड बाय g. then we take a from the all of the equation. then we have the equation that value will be remain same, P2A, and inside that equation we take common a in a common condition. then we take common a in bracket P1 plus rho hg. ओके, याच्यातून a कॉमन घेतला आणि दुसऱ्या कंडिशनमधून a कॉमन घेतला, त्यामुळे आपलं इक्वेशन काय राहणार, हा जर a या डिनॉमिनेटरला आला तर काय होणार, a काय होईल, कॅन्सल होईल. आणि वी हॅव द इक्वेशन फॉर द P2 that will be equal to P1 plus H rho G. Okay, and this equation represent the total pressure present at height or depth H. H एवढ्या डेप्थ वरती किती प्रेशर आहे हे तुम्हाला काय कोण रिप्रेझेंट करत आहे, हे इक्वेशन P2 इज इक्वल टू P1 प्लस H रो G. ठीक आहे, आता हे मी डेप्थसाठी का म्हटलं, कारण की ही जर आपण डेप्थ कन्सिडर केली, ही जी डेप्थ आहे
ओके, तर सरफेसपासून एच एवढ्या हाईट डेप्थमध्ये असेल, तर डेप्थमध्ये असताना त्याच्या P2 या कंडिशनला किंवा लोअर सरफेसला किती प्रेशर आहे हे डिनोट करायचं असेल तर आपल्याकडे इक्वेशन आहे, दॅट इज P2 इज इक्वल टू P1 प्लस एच रो जी. ओके, दिस इज द फर्स्ट केस. देन वी हॅव द कन्सिडरेशन, दॅट इज दिस सिलेंडर. आता पहिल्या केसमध्ये जर कन्सिडर केलं तर बघा तो सरफेस लेवलला सिलेंडर नव्हता. तर आता आपण कन्सिडर करूया द अप्पर सरफेस ऑफ द लिक्विड कॉलम विच इज द प्रेझेंट ॲट द सरफेस लेवल. कुठे हा प्रेझेंट? सरफेस लेवलला प्रेझेंट आहे. ओके, अँड द लोअर सरफेस विच इज द इनसाइड द लिक्विड. ओके, जो सिलेंडरचा लोअर सरफेस असेल तो कुठे प्रेझेंट आहे? लोअर साईडला प्रेझेंट आहे. ओके, देन we already considered what we have the consideration. P1 is the pressure present at the upper surface and P2 is the pressure present at the lower surface. Okay, and it have the height h. Okay, and we have the equation. आपण काय इक्वेशन काढलं? आधीच इक्वेशन काढून ठेवलेलं आहे. P2 इज इक्वल टू P1 प्लस एच रो जी. या दोघांमध्ये रिलेशन जे आहे ते आधी आहे. ओके, आता बघा हा जो अप्पर सरफेस आहे तो कुठे आहे? या वॉटरच्या सरफेसवरती येऊन बसलेला आहे. आणि आत्ताच आपण एक कन्सेप्ट बघितला. ओके, the pressure present at the sea level is called as the normal atmospheric pressure. कुठला बघितला? नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, प्रेशरचा कन्सेप्ट बघितला. आणि आपण काय म्हणतोय? ॲट अ सी लेवल कुठला प्रेशर असतो? ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतो. किंवा नॉर्मल कंडिशनला आपल्यावरती जो प्रेशर असतो तो कुठला प्रेशर असतो? नॉर्मल ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतो. आता याच्यावरती सुद्धा या वॉटरवरती या सरफेसवरती कुठला प्रेशर असणार आहे? ॲटमॉस्फेरिक प्रेशर असणार आहे. ओके, बरोबर की नाही? त्यामुळे या अप्पर सरफेसवरती कुठला प्रेशर? P1 आहे ना, इथे प्रेशर आपण डिनोट केलं P1 अँड दॅट प्रेशर विल बी ॲटमॉस्फेरिक प्रेशर. त्यामुळे इथे सरफेसवरती प्रेशर P0 आहे. आपण डिनोट करूया. P0 इज युअर ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, त्यामुळे आपण P1ला कशाने रिप्लेस करू शकतो? ॲटमॉस्फेरिक प्रेशरने. आणि आपण कन्सिडर करूया लोअर सरफेसला काय येतो? सगळा प्रेशर येतो, बरोबर की नाही? खाली खाली जातो तसा प्रेशर वाढत जातो. आणि लोअर सरफेसला काय येतं? टोटल प्रेशर येतो. म्हणून त्याला आपण डिनोट करूया P2 विल बी इक्वल टू P. ओके, त्यामुळे आपलं इक्वेशन काय होतं बघा? P1ला आपण काय डिनोट केलं? P0, कारण की तो अप्पर सरफेसमध्ये होता. सर वॉटर सरफेसमध्ये आणि सरफेसला प्रेशर किती असतं? ॲटमॉस्फेरिक प्रेशर. आणि हेच तुमचं P0 काय? ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे. त्यामुळे आपण P1 इज इक्वल टू P0 कन्सिडर केलं. आणि आणखी काय कन्सिडर करू शकतो? P2 विल बी इक्वल टू P. आणि P काय तुम्हाला डिनोट करतोय? इट डिनोट द टोटल प्रेशर. काय डिनोट करणार? हा टोटल प्रेशर. ओके, देन सबस्टिट्यूट इन द अबाव इक्वेशन वी हॅव द इक्वेशन P विल बी इक्वल टू P0 प्लस एच रो जी. ओके, and this is the equation for total pressure. Okay, total pressure present at a height h or depth h असं कन्सिडर करू शकतो. we have the total pressure at a depth h that will be equal to P is equal to P0 plus h rho g. आणि यालाच आणखी एक नाव दिलं जातं. काय नाव दिलं जातं? दिस इज नोन ॲज द इक्वेशन फॉर द टोटल प्रेशर. दिस इज युअर इक्वेशन फॉर द टोटल प्रेशर अँड दिस प्रेशर ऑल्सो नोन ॲज अ ॲब्सोल्यूट प्रेशर, कॉल्ड ॲज अ ॲब्सोल्यूट प्रेशर. ओके, हे काय तुमच्याकडं? ॲब्सोल्यूट प्रेशर आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, दिस इज द इक्वेशन फॉर द P अँड P0 विदाउट इक्वेशन फॉर द टोटल प्रेशर दॅट विल बी इक्वल टू P इज इक्वल टू P0 प्लस एच रो जी. तर याची डेफिनेशन सुद्धा बनवता येते. कशी डेफिनेशन बनवणार? काय? P हा जो P आहे तो हा काय? टोटल प्रेशर आहे. इज ॲडिशन ऑफ कोणाची आहे बघा? इट इज ॲडिशन ऑफ P0 इज ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस हे काय तुमच्याकडं? एच रो जी. दिस डिनोट द प्रेशर क्रिएटेड बाय द लिक्विड कॉलम. ओके, हे जे एच रो जी आहे आपण आधीच बघितलं, इक्वेशन काढलं. AP इज इक्वल टू एच रो जी फॉर द लिक्विड कॉलम. जर एच एवढा हाईटचा लिक्विड कॉलम असेल तर एच एवढ्या हाईटचा लिक्विड कॉलम किती प्रेशर क्रिएट करतो? दॅट विल बी इक्वल टू द एच रो जी. देन वी हॅव द डेफिनेशन फॉर द टोटल प्रेशर और द ॲब्सोल्यूट प्रेशर, दॅट इज इट इज द ॲडिशन ऑफ ॲटमॉस्फेरिक प्रेशर अँड द प्रेशर क्रिएटेड बाय द लिक्विड कॉलम. ओके, दिस इज द इक्वेशन फॉर द total pressure or the absolute pressure. Then we have the next condition, or in this condition from this equation 2. Okay, we rearrange the equation, that is P minus P0. P0 will be on the other side, that will be equal to P minus P0 is equal to H rho g. काय केलं आपण? P0 ला काय घेतलं? इकडून हा पॉझिटिव्ह आहे तर इकडे गेल्यानंतर काय होणार? निगेटिव्ह होणार, बरोबर की नाही? त्यामुळे आपल्याकडे इक्वेशन काय आलं? P minus P0 is equal to H rho g. And this value P minus P0 is called as a gauge pressure. काय म्हटलं जातं? गेज प्रेशर. कॉल्ड ॲज अ गेज प्रेशर. आता याच्यावरून गेज प्रेशरची एक डेफिनेशन बनवलेली. तर काय प्रेशरची डेफिनेशन बनेल? P मायनस P0 ला काय म्हटलं मी? गेज प्रेशर. देन वी कॅन से दॅट इट इज अ डिफरन्स बिटवीन total pressure and the atmospheric pressure. That pressure is called as a gauge pressure. The difference between total pressure and the atmospheric pressure is called as a
gauge pressure. Then we have the second definition for the gauge pressure. These are the condition for the absolute pressure and the gauge pressure. Then another condition, last condition, okay. Then another condition is if we take liquid column above the surface, okay, काय consider केलंय, the liquid column above the surface consider केलं. हे जे liquid column आहे तो कुठे गेलाय बघा, above the surface घेतलाय consideration. Again we have the consideration, P1 is the pressure at the upper surface, then P2 is the pressure at the lower surface, and it have the height d. Okay, in this condition we have the height d. Okay, then again we have the normal equation. काय equation आपण काढलेलं आहे, P2 is equal to P1 plus h rho g. Okay. And then if you see here, okay, this is your surface level, and at a surface level we know that there should be a normal atmospheric pressure. Okay, इथं काय असतं, surface level नेहमी काय असतं, normal atmospheric pressure असतं. त्यामुळे we have the value that will be equal to P2 will be equal to P0. Okay, surface level नेहमी काय असणार आहे, तुमच्याकडे नॉर्मल atmospheric pressure असणार, त्यामुळे P2 काय असणार, इक्वल टू P0 असणार आहे. And we consider at a height d, okay, at a height d we have the pressure P1, and that is the total pressure. That's why the P1 will be equal to the P. Okay, and here we doesn't take the d, that's why h will be equal to the d. H represent the height of the liquid volume, but here we have the have to d, that's why h is equal to d. And also we have the representation of the density of the liquid. Okay, आपल्याकडे इथे density of the liquid किंवा density of the fluid आपण इथे consider करतोय, and here we have to take the density of the rho will be equal to rho air. इथे consideration काय केलं जातं, rho equal to कोणाच्या असणार आहे, तुमच्या एअरची आहे. आता याचं consideration काय आहे, कारण की इथे तुम्ही जे consideration घेतलेलं आहे, हे जे लिक्विड कॉलम आहे हा तो तुमचा कुठे आहे, एअरमध्ये आहे. ओके, हा जो लिक्विड कॉलम आहे तो कुठे आहे, एअरमध्ये आहे. त्यामुळे इथं डेन्सिटी कन्सिडर काय करताना कन्सिडरेशन घेतलं, डेन्सिटी शुड बी इक्वल टू द डेन्सिटी ऑफ द एअर. देन वी सबस्टिट्यूट इन द अबाव इक्वेशन, that is P0, P2 will be P0, that will be P0 is equal to P1 is equal to P, that's why we substitute P, that H is equal to D, H is equal to D, that's why we have the D, then rho air multiplied by G. Okay, then we rearrange the equation because we have to calculate the total pressure present present above the upper surface. That's why we are rearranging equation, that is P will be equal to the P0 minus D rho air multiplied by G. Okay, this is the equation for the total pressure present on the above surface, okay, at a height of D. Okay, that's all about the absolute pressure and the gauge pressure. Then we summarize the total lecture. This is your absolute pressure, and this equation represents the total pressure present at lower surface. Okay, that is your basic condition. Then we calculate the total pressure at lower surface, that will be equal to P is equal to P0 plus H rho G. Then we define the total pressure, that total pressure will be equal to the addition of atmospheric pressure plus pressure created by the liquid column. Then also we rearrange the equation, we have the equation P minus P0 is equal to H rho G, and we define the gauge pressure. Okay, what is gauge pressure? That is the difference between total pressure and the atmospheric pressure, that is called as the gauge pressure. Then also we consider the liquid column above the liquid surface at a height D. Then we got the equation P is equal to P0 minus D rho air G. Okay, that's all about the atmospheric pressure, absolute pressure and the gauge pressure. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.